कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरेश नाईक. जोडा तालुक्याच्या बेळगाव गोय महामार्गावर अनमोड घाटात रस्त्याक पडला धाळे. रस्तो धोक्यात. कारवार जोडा तालुक्याच्यान गेल्ल्या बेळगाव गोय राष्ट्रीय महामार्गाचेर अनमोड घाटात दूधसागर मंदिराच्या सकयल्या बाजून गोंय हद्दीत महामार्गाक एक बाजून 50 मीटर लांबीचो धाळ पडिल्लो असून हो रस्तो केन्ना बीन कोसळचो संभव आसा. धाळ पडिल्ल्या जाग्यार गोंय पोलिसान बॅरिकेड घालून एकमुख संचार वाहतूक सुरू केला. तेजेन घाटात रस्त्यार वाहनाची रांगा पयस पर्यंत लागलात. धाळ पडिल्ल्या रस्त्या बाजून खोल दरड असून रस्तो कोसळल्यार हो मार्ग बंद जावची शक्यता आसा. म्हण या मार्गान वाहतूक करूंक खूप धोक्याचो आसा. चिखलकाल्याची सुवर्ण संधी. कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हांगा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हेमी आयोजित करतात टग ऑफ वॉर चिखलकालो सीझन 3 म्हणल्यार चिखलात राजवटची स्पर्धा. ही स्पर्धा आयतवार 20 जुलै 2025 दिसा सकाळी 9 वाजता असून नावा नोंदणी करची अखेरची तारीख 19 जुलै 2025 सांजेर 6 वाजतापर्यंत आसतली. स्पर्धेचे नियम आणि अटी. पंगडाच्या नाव नोंदणीसाठी ₹1000 फी. एक पंगडात 8+4 12 खेळाडू उरतले. खेळाडू मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याचे आणि गोंय राज्याच्या व्याप्तीचेच आसूक जाय. विजेत्याक ₹30,000 नगद आणि ट्रॉफी. उपविजेत्याक ₹15,000 नगद आणि ट्रॉफी. निर्णय कालो निर्णय अंतिम उरतलो. नावा नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सोहन 8197492930 साई 9632970956 या नंबराचे संपर्क करतो. स्पर्धे दिवस स्पर्धकासाठी आणि वीक्षकासाठी दनपारच्या जेवणाची व्यवस्था असा हेची नोंद घेवची. जागो अस्नोटीच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा. जोडा तालुक्यात जोरदार वाऱ्यासहित पावसाचो जोर. कारवार गेल्या 2 दिवसांच्या पडच्या मुसळधार पावसान जोडा तालुको अक्षरशः जलारूप झाला. या पावसाक वादळी वाऱ्याची साथ मिळिल्ल्यान खूप जाग्यार झाडां पडून त्याचो परिणाम वीज पुरवठ्याचेर जाला. रामनगर जोडा या मुख्य रस्त्यार गणेशगुडीच्या इळवा हिंगा शुक्रवाराक रस्त्या वेल्या विद्युत तारीर झाड पडिल्ल्यान खांबे म्हूण काही वेळ वाहतूक संचार बंद जाल्लो. काही वेळान ही झाडां कापून रस्तो संचाराक सुरळीत केलो. जोडाच्या बाजार कोणांक केसरलॉक, अनमोड, अणशी, असू, जगलबेट, नागोडा, गुंद, जोयडा, उळवी या भागात पावसाचो जास्त जोर आशिल्लो. या पावसान शुक्रवाराक सुरक्षतेच्या दृष्टीन प्रशासनान अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेक सुट्टी जाहीर केली. या पावसान कृषी व्यवसायाक जोर येईल असून शेतकरी वर्ग शेतात जोरदार काम करताना दिसतात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.